नमस्कार काव्य रसिक हो. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, कालच गुढीपाडव्याचा सण झाला. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस. बाबासाहेब आंबेडकर हे एक असे भाग्यवान माणूस आहेत की आपण 6 डिसेंबरला बघतो तिथे किती जत्रेसारखी माणसं जमतात, किंवा अख्ख्या भारतातच नाही तर भारताच्या बाहेरसुद्धा त्यांचे अनुयायी आहेत, त्यांचा सन्मान दिला जातो. खूप हुशार व्यक्ती, आणि त्यांनी दलितांसाठी, ते स्वतः दलित असल्यामुळे दलित बांधवांसाठी त्यांनी आयुष्य आपलं सार्थकी लावलं. आज जे दलितांना न्याय हक्क काय मिळालेत त्याचं सारं श्रेय डॉक्टर आंबेडकरांना जातं. असं असलं तरी त्यांनी जी वचनं दिलीत, की जे काय सांगितलं त्याचं पालन किंवा त्याचं अन्वयन मात्र करताना कोण जास्त दिसत नाहीत. आज आपण बघतो जे स्वतःला दलितांचे पुढारी म्हणवतात, नेते म्हणवतात, ते सुद्धा स्वतःच्या स्वार्थासाठी विखुरलेले आहेत ह्या ना त्या पक्षात. ठीक आहे, तो पण त्यातून दलित बांधवांचा खूप मोठा फायदा काय होत नाही. तेच डॉक्टर आंबेडकरांचे गुणगान करणारे आणि आज त्यांचे अनुयायी किंवा ते नेते जे वेगळा वेगळा झेंडा घेत आहेत, तेच शब्दबद्ध करणारी आजची कविता आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून आजची कविता मी सुरू करतो. कवितेचं शीर्षक आहे होते हक्कापासून वंचित. होते हक्कापासून वंचित. बाबा तुझ्या कृपेने जगती इथे सुखाने. बाबा तुझ्या कृपेने जगती इथे सुखाने. जे हिणवित होते पूर्वी, जे हिणवित होते आज आदेश मानत येते. गुलाम जसे जगती राबत होते दलित. गुलाम जसे जगती राबत होते दलित. शिक्षण नोकरी मानापमान यापासून सारे वंचित. पाहून पिढा बांधवांच्या तुम्ही झालात दुःखी कष्टी. पाहून पिढा बांधवांच्या तुम्ही झालात दुःखी कष्टी. माणूस असूनही का नशिबी यांच्या पत्रावळ उष्टी. माणूस असूनही का नशिबी यांच्या पत्रावळ उष्टी. शिका संघटित व्हा संघर्ष करा. शिका संघटित व्हा संघर्ष करायचा दिला तुम्ही मंत्र. शिका संघटित व्हा संघर्ष करायचा दिला तुम्ही मंत्र. लढलात लढाई जोमाने. लढलात लढाई जोमाने. दिवस असो की रात्र. उच्च नीच श्रेष्ठ कनिष्ठ मिटेना वाद. उच्च नीच श्रेष्ठ कनिष्ठ मिटेना वाद. धर्मांतराने मिळवले तुम्ही हक्क अमर्याद. समाजासाठी लढलात. समाजासाठी लढलात स्वार्थना पाहिला तुम्ही. समाजासाठी लढलात स्वार्थना पाहिला तुम्ही. स्वतःच्या स्वार्थासाठी घेतो कोणताही झेंडा आम्ही. स्वतःच्या स्वार्थासाठी घेतो आज कोणताही झेंडा आम्ही. विसरलो तुमची वचने. विसरलो तुमची वचने प्रतिज्ञा शिकवण. विसरलो तुमची वचने प्रतिज्ञा शिकवण. अजून आमच्या गळा कुणाचे तरी दावण. अजूनही आमच्या गळा कुणाचे तरी दावण. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली तर लाईक द्या, कमेंट करा आणि नक्की शेअरही करा. आणि चॅनल सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर तो अवश्य करा. आता आपण परत भेटूया. 21 एप्रिलला श्रीरामनवमी आहे, त्या दिवशी एक श्रीरामांची कविता घेऊ. धन्यवाद.